नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. राजकीय वर्तुळात पक्षापक्षांमध्ये सुरू असलेलं आरोप प्रत्यारोपाचं सत्र अजूनही कायम आहे. बंडखोर आमदारांनी माझ्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं नाही, शिवसेना आमदारांकडे पाहिलं नाही. आज जर आमच्याकडे पाहण्याची यांची हिंमत झाली नाही तर उद्या मतदारसंघात जातील तेव्हा मतदारांना, शिवसैनिकांना काय सांगतील, त्यांच्याकडे पाहतील का, अशी टीका आदित्य ठाकरे यांनी मीडियासमोर केली आहे. या टीकेला ट्विट करत माजी खासदार निलेश राणे यांनी चोख प्रत्युत्तर दिलंय. माजी खासदार निलेश राणे यांनी पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंवर हास्यास्पद ट्विट केलंय. निलेश राणे यांनी केलेलं हास्यास्पद ट्विट सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चेत आहे. निलेश राणे यांनी प्रत्येक राज्यात एक पप्पू असतो असे ट्विट करत आदित्य ठाकरेंवर निशाणा साधलाय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.